आता यानंतर 5वं प्रिन्सिपल, यूज सेफर सॉल्व्हंट्स अँड ऑक्झिलरीज ऑर यूज ऑफ ग्रीन सॉल्व्हंट्स. या प्रिन्सिपलचं स्टेटमेंट बघा. द यूज ऑफ ऑक्झिलरी सबस्टान्सेस इज मिनिमाइज्ड ॲज these मेक्स अप अ लार्ज पर्सेंटेज ऑफ द टोटल वेस्ट क्रिएटेड. आता या स्टेटमेंटमध्ये म्हटलेलं आहे द यूज ऑफ ऑक्झिलरी सबस्टान्सेस. ऑक्झिलरी सबस्टान्सेस म्हणजे काय, तर त्याचा मराठीत अर्थशास्त्रशुद्ध सांगायचा म्हणजे सपोर्टिव्ह सबस्टान्सेस किंवा त्याला आपण सहाय्यक सबस्टान्सेस असं म्हणू. फॉर एक्झाम्पल सॉल्व्हंट्स असतील, सेपरेशन एजंट्स असतील, ते आपल्याला इंडस्ट्रियल प्रोसेसमध्ये लागत असतात. Such auxiliary substances, they are used in minimum quantity, because if they are used in large quantity, the large amount of waste is generated. But our aim is to produce less amount of waste. So for any synthesis, we have to use the solvent which must be safer, which is more efficient, and which produce less waste. Then question arises, which solvent has all these qualities? Think a while and then tell me. I think you all decided water is that solvent which is safer, cheaper, and more efficient. Along water, we can use supercritical carbon dioxide as a more effective auxiliary substance for industrial synthesis. If we imagine that carbon dioxide from atmosphere is collected and used as a solvent, what will happen when we use as this environmental carbon dioxide as a solvent? जर आपण अशा पद्धतीनं हवेमधला कार्बन डायऑक्साईड हा सॉल्व्हंट म्हणून वापरू शकलो तर ग्लोबल वॉर्मिंगचा प्रॉब्लेम काही अंशी त्या ठिकाणी सुटण्यास मदत होईल. पण आजपर्यंतच्या बऱ्याचशा इंडस्ट्रियल प्रोसेसमध्ये ऑर्गॅनिक सॉल्व्हंटचा मोठ्या प्रमाणावर वापर केलेला असतो. त्यामध्ये बेन्झिन, डायक्लोरोमिथेन, ट्रायक्लोरोमिथेन, कार्बन टेट्राक्लोराईड यासारख्या ऑर्गॅनिक सॉल्व्हंटची नावं सांगता येतील. पण हे ऑर्गॅनिक सॉल्व्हंट जे आहेत ते कार्सिनोजेनिक आहेत, होलाटाईल आहेत, टॉक्झिक आहेत आणि त्याच्याशिवाय देअर यूज क्रिएट्स लार्ज अमाऊंट ऑफ वेस्ट, दे पोल्यूट एअर and also they have bad impact on health of workers as well as consumers and even on environment. So according to this 5th principle, we must use green solvent. That means instead of these organic solvent, we have to use the more safer solvents like water, supercritical carbon dioxide for clean environment. Now next and 6th principle is design for energy efficiency. This principle says that chemical reactions should be designed in such a way that to minimize the use of energy. अर्थ कोणतीही केमिकल रिॲक्शन करताना आपण कमीत कमी ऊर्जा वापरली पाहिजे. शक्यतो वी हॅव टू ट्राय टू कॅरी आउट रिॲक्शन्स ॲट रूम टेम्परेचर अँड प्रेशर. यामुळं काय होईल तर त्या ठिकाणी ऊर्जा वाचेल आणि इनडायरेक्टली पर्यावरणाचं होणारं प्रदूषण जे आहे ते त्या ठिकाणी रोखलं जाईल. आता तुम्ही म्हणाल पर्यावरणाचा प्रदूषण आणि ऊर्जा वापराचा काय संबंध आहे? या दोन्हीचा तसा अत्यंत घनिष्ठ असा संबंध आहे. उदाहरणार्थ आपण घरामध्ये जी वीज वापरतो ती वीज कुठून येते? समजा ती थर्मल पॉवर स्टेशनमधनं येते असं आपण गृहीत धरलं तर त्या ठिकाणी ती वीज निर्मिती करण्यासाठी काही दगडी कोळसा जाळावा लागेल किंवा कोळशाचा वापर केलेला असेल. यासाठी कोळसा मिळवण्यासाठी त्या ठिकाणी जंगलांची तोड केली जाते. अशा प्रकारे आपण नैसर्गिक साधन संपत्तीचा वापर करून आपण त्या ठिकाणी एअर पोल्युशन करतो. समजा ती वीज न्यूक्लिअर पॉवर स्टेशनमधनं आली असेल तर त्या ठिकाणी न्यूक्लिअर वेस्ट जे या रिॲक्टरमध्ये तयार झालेलं असतं त्याच्यामुळे सॉईल पोल्युशन होतं. तसंच एअर पोल्युशनसुद्धा मोठ्या प्रमाणावर होतं. अशा प्रकारे आपण अप्रत्यक्षरित्या ऊर्जा निर्मिती करत असताना निसर्गाचं एन्व्हायरमेंटचं पोल्युशन त्या ठिकाणी करत असतो. मग ते तुमचं वॉटर पोल्युशन, हायड्रो थर्मल पॉवर स्टेशन जर असेल तर त्या ठिकाणी पाण्याचं पोल्युशन होतं, एअर पोल्युशन घडतं. न्यूक्लिअर पॉवर स्टेशनच्या बाबतीमध्ये आपण बघितलं की त्या ठिकाणी सॉईल पोल्युशन पण होतं. तर अशा पद्धतीने आपण पोल्युशन त्या ठिकाणी करत असतो. म्हणून असं म्हटलं जातं की ऊर्जेची बचत हीच ऊर्जेची नवनिर्मिती केल्यासारखं आहे. म्हणून आपण कोणत्याही प्रक्रिया किंवा
इंडस्ट्रीजमध्ये घडवून आणलेले केमिकल रिॲक्शन्स असो, आपण त्या कमीत कमी तापमानावरती किंवा शक्यतो रूम टेम्परेचरला त्या कॅरी आऊट केल्या पाहिजेत. आता ह्या रिॲक्शन रूम टेम्परेचरला कशा पद्धतीनं कॅरी आऊट करता येतील, तर त्या वी हॅव टू यूज प्रॉपर कॅटलिस्ट. Now, what is the role of catalyst and how catalyst work? All these things we know already. The second thing is that the working temperature of chemical reaction can be reduced or decreased by using microorganisms. With the help of microorganism, we can carry out some chemical reactions. For example, आपल्या दैनंदिन व्यवहारातलं उदाहरण म्हणजे दुधाचं दह्यात रूपांतर होणं किंवा किण्वणाची जी प्रक्रिया आहे त्याच्यासाठी आपल्याला मायक्रो ऑर्गॅनिझमच उपयोगी पडतात. त्याच प्रकारे इंडस्ट्रियल ॲप्लिकेशनमध्ये सुद्धा ऑर्गॅनिक सिंथेसिससाठी मायक्रो ऑर्गॅनिझम वापरता येऊ शकतात. उदाहरणार्थ अल्कोहोल निर्मितीची प्रक्रिया असेल किंवा फर्मेंटेशनचे ज्या प्रोसेसेस आहेत इंडस्ट्रीमध्ये घडून येणाऱ्या, त्यासाठी आपल्याला ह्या मायक्रो ऑर्गॅनिझमचा वापर करता येईल. दुसरं असं की दिस केमिकल रिॲक्शन इट कॅन बी कॅरीड आउट ॲट लो टेम्परेचर बाय यूजिंग रिन्युएबल मटेरियल्स अँड ऑल्सो बाय चेंजिंग टेक्नॉलॉजी ऑफ हीटिंग सिस्टीम. फॉर एक्झाम्पल, in some chemical synthesis refluxing conditions are used, or sometimes we can use the microwave heating instead of normal regular heating. That is, the use of energy can be minimized by changing technology of heating system. In all we can say that the chemical synthesis they should be carried out at minimum, or we must try to carry out them at a room temperature. Now the next and seventh principle is use of renewable feedstocks. रिन्युएबल म्हणजे पुनर्नवीकरणीय. पुनर्नवीकरणीय म्हणजे ज्यांचं आपल्याला पुन्हा पुन्हा निर्मिती करता येते असे जे घटक आहेत त्यांना रिन्युएबल असं म्हणायचं. आणि फीडस्टॉक्स म्हणजे आपल्या केमिस्ट्रीच्या भाषेमध्ये आपण त्याला स्टार्टिंग मटेरियल असं म्हणू शकतो. आता या प्रिन्सिपलचं आपण त्या ठिकाणी स्टेटमेंट बघूया. धिस प्रिन्सिपल पॉइंट्स टुवर्ड्स यूज ऑफ केमिकल्स which are made up from renewable sources. Renewable sources that means plant origin किंवा plant based sources rather than non-renewable sources. For example, renewable sources म्हणजे कोणकोणते सांगता येतील, तर त्याच्यामध्ये कोल, पेट्रोल, डिझेल, पेट्रोलियम गॅसेस etc. This principle is related with proper and careful use of petrochemicals. As petrochemicals are non-renewable, instead of petrochemicals we have to use biodiesel. What is biodiesel? The diesel, or we can say the fuel which can be obtained from plants. For example, jatropha oil, olive oil. These are the two examples which we have heard in our day-to-day life. And one more thing is that we can use alcohol as a substituent for petrol. Thus, biodiesel is renewable and excellent green fuel. या प्रिन्सिपलमध्ये पेट्रोकेमिकल्सचा वापर आपण कशा पद्धतीनं केला पाहिजे हे त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की पेट्रोल, डिझेल, कोळसा हे एक ना एक दिवस संपणार आहेत. त्याच्यामुळं आपल्याला ते काळजीपूर्वक वापरले पाहिजेत किंवा त्यांचा करण्याऐवजी काही रिन्युएबल सोर्सेस म्हणजेच फॉर एक्झाम्पल बायोडिझेलसारखे पर्याय आपण त्या ठिकाणी वापरले पाहिजेत. त्यासाठी आपल्या माहितीतलं असणारं उदाहरण म्हणजे जठरफा ऑइल, ज्याला आपण मराठीमध्ये करंजाचं तेल म्हणतो. त्याचा वापर आपण फ्युएल म्हणून करू शकतो. या पद्धतीनं आपल्याला वनस्पतींपासून मिळणारी दुसरी तेलं फ्युएल म्हणून वापरता येतील का? मग त्याच्यामध्ये एरंड असेल किंवा कोणत्याही वनस्पतींची जी तेलं आहेत ती आपल्याला भविष्यामध्ये फ्युएल म्हणून वापरता येतील का, या दृष्टीनं संशोधन त्या ठिकाणी केलं गेलं पाहिजे. जेणेकरून पेट्रोल, डिझेलसारखे नॉन रिन्युएबल सोर्सेस जरी संपले तरी भविष्यामध्ये ऊर्जेची गरज जी आहे ती भागवली गेली पाहिजे. We are going to see the 8th principle of green chemistry, that is reduce derivatives or minimization of steps. According to this principle, in organic synthesis, unnecessary steps should be avoided as these steps require additional
reagents and can generate waste. या प्रिन्सिपलचा अर्थ असा की कोणत्याही ऑर्गॅनिक सिंथेसिसमध्ये आपल्याला अननेसेसरी असणारे जे स्टेप्स आहेत ते आपण अव्हॉइड केल्या पाहिजेत. त्यामुळं आपल्याला एक्सपेक्टेड असणारा प्रॉडक्ट मिळेल आणि या अननेसेसरी स्टेप्ससाठी लागणारं ॲडिशन रिएजंट जे आहेत तेही वापरावे लागणार नाहीत. याचाच अर्थ कमीत कमी वेस्ट त्या ठिकाणी निर्माण होईल. या प्रिन्सिपलच्या एक्सप्लेनेशनसाठी आपण सिंथेसिस ऑफ मेटाहायड्रॉक्सी बेन्झोइक ॲसिड फ्रॉम मेटाहायड्रॉक्सी बेन्झाल्डिहाइड ही रिॲक्शन त्या ठिकाणी कन्सिडर करूया. हिअर M-hydroxybenzaldehyde reacts with benzyl chloride in the first step to form 3-phenyl-methoxybenzaldehyde, which on oxidation gives 3-phenyl-methoxybenzoic acid in second step, and this 3-phenyl-methoxybenzoic acid on deprotection gives our expected product, that is M-hydroxybenzoic acid. In this reaction, for the synthesis of M-hydroxybenzoic acid from M-hydroxybenzaldehyde, we require 3 steps. आता या 3 स्टेप्स समजून घेताना तुम्ही स्टार्टिंग रिएजन M-hydroxybenzaldehydeचं स्ट्रक्चर आणि आपला फायनल प्रॉडक्ट किंवा आपला एक्सपेक्टेड प्रॉडक्ट जो आहे M-hydroxybenzoic acid, या दोन्हीची जर स्ट्रक्चर तुम्ही पाहिली तर तुमच्या असं लक्षात येईल की त्या ठिकाणी अल्डिहाइडिक ग्रुप जो आहे इट इज कन्व्हर्टेड इनटू कार्बॉक्झिल ग्रुप आणि हायड्रॉक्सी ग्रुप आहे तो आहे तसाच राहिलेला आहे. याचा अर्थ या रिॲक्शनमध्ये आपल्याला हायड्रॉक्सी ग्रुपजवळ रिॲक्शन नको आहे, तो ग्रुप आहे असाच राहिला पाहिजे. म्हणून या हायड्रॉक्सी ग्रुपची रिॲक्शन बेन्झाईल क्लोराईड बरोबर करून तो त्या ठिकाणी प्रोटेक्ट करण्यात आलेला आहे. पुढची ऑक्सिडेशनची स्टेप कॅरी आऊट केल्यानंतर फक्त अल्डिहाइडिक ग्रुपचंच ऑक्सिडेशन होऊन कार्बोक्झिल ग्रुपमध्ये ते कन्वर्ट होतं आणि हायड्रॉक्सी ग्रुप जो आहे तो आहे असा त्या ठिकाणी प्रोटेक्टेड राहतो. त्यामुळं तयार झालेल्या 3-phenyl-methoxybenzoic ॲसिडचं डिप्रोटेक्शन केलं की आपल्याला आपला एक्सपेक्टेड असणारा M-hydroxybenzoic ॲसिड हा प्रॉडक्ट त्या ठिकाणी मिळतो. पण या सगळ्या कन्व्हर्जनमध्ये आपल्याला प्रोटेक्शन आणि डिप्रोटेक्शनसारख्या अननेसेसरी स्टेप्स कराव्या लागलेल्या आहेत. त्यासाठी आपल्याला बेन्झाईल क्लोराईडसारखं ॲडिशनल रिएजंट त्या ठिकाणी वापरावं लागलेलं आहे. त्यामुळं आपल्याला त्या ठिकाणी वेस्ट निर्माण होणार आहे. म्हणजेच या ऑर्गॅनिक सिंथेसिसमध्ये आपल्याला ॲटम इकॉनॉमी ही कमी मिळणार आहे. याचाच अर्थ आपला एक्सपेक्टेड प्रॉडक्ट जो आहे तो कमी प्रमाणावरती त्या ठिकाणी तयार होणार आहे. As we know that less is the atom economy, then higher waste is generated. So we have to think about the reaction where reactants are directly converted into our expected product without any unnecessary intermediate steps. Such type of synthesis is possible when that reaction is based on green chemistry, because green chemistry avoids unnecessary steps. That is, in green chemistry, there is no need of protection and deprotection, which is carried out in organic synthesis. Now, the next principle is use of catalysis. According to this principle, use of catalyst in the chemical reaction speeds up its rate, helps to minimize waste, reaction time, energy demands, and increase selectivity as well as rate of reaction. यूज ऑफ कॅटलिसिस हे प्रिन्सिपल आता आपल्याला काही नवीन नाही, कारण कॅटलिस्टच्या वापरामुळं रिॲक्शनचा रेट वाढतो, त्या ठिकाणी एनर्जी कमी लागते, रिॲक्शनचा वेस्ट जे तयार होणार आहे ते कमी प्रमाणात तयार होतं. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत. तरी पण एक्झाम्पल म्हणून काही केमिकल रिॲक्शन आणि त्याच्यामध्ये वापरले जाणारे कॅटलिस्ट हे आपण या ठिकाणी आता बघूया. पहिली रिॲक्शन आहे हायड्रोजनेशन ऑफ ऑइल, किंवा आपण त्याला हार्डनिंग ऑफ ऑइल असं म्हणतो, म्हणजे तेलाचं डालड्यामध्ये रूपांतर होणं. तर त्यासाठी आपण रेनी निकेल या कॅटलिस्टचा त्या ठिकाणी वापर करतो. तसं दुसरी रिॲक्शन आहे हेवर्स प्रोसेस ऑफ मॅन्युफॅक्चर ऑफ अमोनिया. ही रिॲक्शन आपण गेल्या वर्षी ली चार्टल्स प्रिन्सिपलमध्ये बघितलेली आहे. तर या ठिकाणी अमोनिया तयार करण्यासाठी आपण त्या ठिकाणी मेटॅलिक आयर्न हा कॅटलिस्ट म्हणून वापरलेला आहे.
तिसरी रिॲक्शन आहे मॅन्युफॅक्चर ऑफ H.D पॉलिमर, दॅट इज हाय डेन्सिटी पॉलिइथिलीन पॉलिमर तयार करण्यासाठी झिग्लर नाटा कॅटलिस्ट नावाचं कॅटलिस्ट वापरलं जातं. दिस कॅटलिस्ट इज द कॉम्बिनेशन ऑफ ट्राय इथाईल अल्युमिनियम अँड टिटेनियम टेट्राक्लोराईड यांचं ते कॉम्बिनेशन आहे. आणि चौथी रिॲक्शन जी आहे ती मॅन्युफॅक्चर ऑफ सल्फ्युरिक ॲसिड बाय कॉन्टॅक्ट प्रोसेस. यामध्ये व्हॅनेडियम पेंटॉक्साईड हा त्या ठिकाणी कॅटलिस्ट म्हणून वापरलेला आहे. तर अशा पद्धतीनं या काही थोड्या रिॲक्शन्स आणि त्यासाठी लागणारे कॅटलिस्ट जे आहेत त्याचं आपण या ठिकाणी उदाहरणं बघितलेली आहेत. यामुळं या रिॲक्शन जे आहेत त्यांचा रिॲक्शनचा रेट टाईम कमी होतो आणि रिॲक्शनचा रेट त्या ठिकाणी वाढतो. त्यामुळं ऊर्जा वाचते, तसंच त्याच्याबरोबर रिएजंट्स जे आहेत ते आपल्याला कमी प्रमाणावरती लागतात. तर हा रोल जो आहे यूज ऑफ कॅटलिसिस हा आपल्याला अगोदर पण पूर्वी माहिती असलेलाच भाग आहे आणि याच्यातल्या काही रिॲक्शनसुद्धा आपल्याला माहिती असलेल्याच आहेत आणि काही रिॲक्शन आपण चालू वर्षामध्ये 12वीमध्ये बघणार आहोत. यानंतरचं पुढचं 10वं प्रिन्सिपल आहे डिझाईन फॉर डिग्रेडेशन. The simple statement for this principle is design chemicals that degrade and can be discarded easily. या सगळ्यात छोट्या आणि सिंपल प्रिन्सिपलचं पालन न केल्या गेल्यामुळं जगामध्ये सगळ्यात मोठ्या प्रॉब्लेमला सगळ्यांना तोंड द्यावं लागतं आहे आणि तो म्हणजे प्लास्टिक वेस्ट. प्लास्टिकचा कचरा हा जगापुढं असणारा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. हा प्लास्टिकचा कचरा नॉन बायोडिग्रेडेबल आहे आणि त्याच्यामुळं त्याचं जे वेस्ट आहे त्यामुळं समुद्राचं पाण्याचं जमिनीचं या सगळ्यांचं पोल्युशन होतं आहे. हे प्लास्टिक जर जाळलं तर त्या ठिकाणी खूप हजार्डस असे गॅसेस बाहेर पडतात आणि त्याच्यामुळं एअर पोल्युशन मोठ्या प्रमाणावरती होतं. आणि आता आपण बघतो आहे की आत्ताचं जे जग आहे ते यूज अँड थ्रो पद्धतीचं आहे. वस्तू वापरा आणि फेकून द्या आणि ह्या बऱ्याचशा वस्तू ज्या आहेत ते पॉलिमरनी तयार झालेले प्लास्टिकपासून तयार झालेल्या आहेत. अशा या नॉन बायोडिग्रेडेबल वस्तूंचं प्लास्टिकचं जर बायोडिग्रेडेबल वस्तूंमध्ये रूपांतर करता आलं तर जग पुन्हा सुंदर पूर्वीसारखं होईल. पूर्वीच्या काळी म्हणजे आपल्या आजी आजोबांच्या काळी हा प्रॉब्लेम नव्हता, कारण त्यांच्या काळी सगळ्या नैसर्गिक स्रोतांपासून मिळणाऱ्याच वस्तू वापरल्या जायच्या आणि त्यामुळे त्या नैसर्गिकरित्या डिग्रेड पण व्हायच्या. त्यासाठी माझ्या आजीनं तिच्या लहानपणीची सांगितलेली एक गोष्ट मी तुम्हाला सांगते. ती सांगायची त्यांच्या लहानपणी सगळ्या कुटुंबासाठी कपड्याचा एखादा दुसराच तागा आणला जायचा आणि त्या ताग्यापासूनच सगळ्यांना कपडे शिवले जायचे. हे कपडे जुने झाले की त्या जुन्या कपड्यांपासून गोधडी बनवली जायची. ती गोधडी जुनी झाली की त्या गोधडीचं पायपुसणं बनवायचं. पायपुसणं जुनं झालं की त्या पायपुसणीचं कापड वापरून कंदिलाची वात बनवली जायची आणि याच वातीला जाळून त्या ठिकाणी काजळी धरली जायची. ही काजळी एरंडाच्या तेलामध्ये खलून त्याच्यापासून काजळ बनवलं जायचं. ही गोष्ट म्हणजे कोणतीही वस्तू नैसर्गिकरित्या डिग्रेड होण्यासाठी ती रिसायकल करून कशा पद्धतीनं वापरली पाहिजे याचं हे उत्तम उदाहरण आहे. आपल्या या प्रिन्सिपलचं सुद्धा एम तेच आहे. द वेस्ट प्रॉडक्ट शुड डिग्रेड नॅचरली टू क्लीन द एन्व्हायरमेंट. मग हा प्लास्टिकचा कचरा आता घालवायचा कसा, तर त्यासाठी तो रिसायकल केला पाहिजे. आता हे प्लास्टिक रिसायकल केलं म्हणून लवकर डिग्रेड होतं का, तर नाही. हे प्लास्टिक डिग्रेड व्हायला समजा 100-150 वर्ष लागत असतील तर ते रिसायकल केल्यामुळं 10-20 वर्षामध्ये डिग्रेड होईल. याचा अर्थ प्लास्टिक डिग्रेड नैसर्गिकरित्या होतं असा नव्हे. मग याच्यावरती आता उपाय काय, तर एक तर आपण प्लास्टिकचा कमीत कमी वापर केला पाहिजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे काही प्लास्टिक आहे ते प्लास्टिक मटेरियल आपण रिसायकल केलं पाहिजे. हे रिसायकल करण्यासाठी त्याची प्रतवारी केली पाहिजे आणि ती प्रतवारी करण्यासाठी आता अलीकडं प्लास्टिकच्या पिशव्यांवरती प्लास्टिकच्या वस्तूंवरती एक प्रकारचा लोगो काढलेला त्या ठिकाणी असतो. आता मी या ठिकाणी नोट्समध्ये दाखवल्या पद्धतीनं काळ्या रंगाचा एक लोगो दाखवलेला आहे. हा तुम्ही कुठं पाहिलेला आहे बघा, विचार करा. ह्या लोगोला इंटरनॅशनल प्लास्टिक रिसायकल मार्क असं म्हणायचं. आता या लोगोमध्ये तुम्हाला अंक दिसतोय 1, 2, 3, 4, 5, 6, 7.
या अंकांना विशिष्ट असं मिनिंग आहे. त्यासाठी मी माझ्याकडं घरी असणाऱ्या ज्या प्लास्टिकच्या पिशव्या आहेत, त्या प्लास्टिकच्या पिशव्यांवरचा जो लोगो आहे त्याचा फोटो काढून मी याच्यामध्ये टाकलेला आहे. तो तुम्ही त्या ठिकाणी बघा. त्यातल्या तेलाच्या पिशवीवरती जो लोगो आहे त्याच्यामध्ये 7 असा अंक लिहिलेला आहे आणि त्याच्याखाली अदर असं लिहिलेलं आहे. तर अमेझॉनची पार्सलची जी पिशवी आहे त्याच्यावरती लोगोमध्ये 4 लिहिलं आहे आणि त्याच्याखाली L.D असं लिहिलेलं आहे. आणि एक छोटीशी प्लास्टिकची गोल अशी प्लास्टिकची पिशवी आहे त्याच्यावरती लोगोमध्ये 1 लिहिलं आहे आणि त्याच्याखाली PET असं लिहिलेलं आहे. या लोगोवरून हे प्लास्टिक कशासाठी वापरलेलं आहे, त्या लोगोचा अर्थ काय आहे, हे प्लास्टिक हॅझार्डस आहे का, त्याचं आजचं स्टेटस काय आणि भविष्यामध्ये ह्या प्लास्टिकचं रिसायकल करून काय त्याच्यापासून कोणती वस्तू बनवली जाऊ शकते, याचा जो सगळा चार्ट आहे तो आपल्या पुस्तकामध्ये पान नंबर 343 वरती हाऊसहोल्ड प्लास्टिक्स म्हणून त्या ठिकाणी ते या लोगोचे अर्थ त्या दिलेले आहेत, ते तुम्ही बघायचे आहेत. एवढा सगळा या प्रिन्सिपलचा अभ्यास केल्यावर ॲटलिस्ट एवढी तर गोष्ट करूया की यूज पेपर बॅग्स ऑर क्लॉथ बॅग्स, नॉट प्लास्टिक बॅग्स. यानंतर 11वं प्रिन्सिपल, रिअल टाईम ॲनालिसिस पोल्युशन प्रिव्हेन्शन. This principle points that develop such analytical technique which can monitor any transformation from start to end and act immediately upon it to prevent unwanted outcomes, byproducts formation, and thus to save energy, money, time, and nature. या प्रिन्सिपलमध्ये आलेला रिअल टाईम ॲनालिसिस याचा अर्थ कंटिन्युअस मॉनिटरिंग ऑफ एनी केमिकल रिॲक्शन टाईम टू टाईम असा साधा अर्थ आपल्याला त्या ठिकाणी सांगता येईल. या प्रिन्सिपलचा अर्थ समजून घेण्यासाठी एक छोटंसं आपल्या दैनंदिन व्यवहारातलं उदाहरण आपण बघूया. समजा आपल्याला एखाद दिवशी मसाले भात खायचा आहे, तर आई काय करते, तर मसाले भात करताना भाताचं साहित्य फोडणीला टाकते आणि फोडणीला टाकल्यापासून भात होईस तोपर्यंत कंटिन्युअस मॉनिटरिंग करते. म्हणजे ती काय करते, तर भात फोडणी टाकल्यानंतर एक 5 मिनटानंतर पाण्याला उकळी फुटली का बघेल, पुन्हा थोड्या वेळाने भाताला मीठ बरोबर आहे का ते बघेल, आणखीन थोड्या वेळाने भाताचं शीत चांगलं शिजलं का हे बघेल. भात जर खूप फडफडीत मोकळा वाटत असेल तर पाण्याचा थोडा शिपका देईल. भात शिजत आला की झाकण घालून बारीक गॅसवरती ती 5 मिनटं ठेवेल. अशा पद्धतीनं ती भात चांगला होण्यासाठी अगदीच भात शिजायला घातल्यापासून भात शिजेपर्यंत कंटिन्युअस मॉनिटरिंग करते आणि त्यालाच आपण आपल्या केमिस्ट्रीच्या भाषेमध्ये रिअल टाईम ॲनालिसिस असं म्हटलेलं आहे. याचाच अर्थ रिअल टाईम ॲनालिसिस म्हणजे कोणतीही केमिकल रिॲक्शन घडत असताना तिच्यावरती सतत लक्ष ठेवून राहायचं आणि जेव्हा केव्हा एखादा नको असणारा म्हणजे अनवॉन्टेड असा बाय प्रॉडक्ट तयार होतो आहे तेव्हा तो तयार होऊ नये यासाठीची कृती करायची, जेणेकरून अनवॉन्टेड प्रॉडक्ट किंवा ज्याला आपण वेस्ट म्हणतो आहे किंवा केमिस्ट्रीच्या भाषेमध्ये पोल्युशन त्या ठिकाणी होणार नाही आणि अशा प्रकारे त्या ठिकाणी आपण एनर्जी, मनी, टाईम आणि नेचर त्या ठिकाणी वाचवू शकू. त्याच्या इल्युस्ट्रेशनसाठी आपण घेतलेले एक्झाम्पल आहे ते म्हणजे मॉनिटरिंग ऑफ सल्फर डायऑक्साईड. When coal is burned in industrial boilers, sulfur dioxide, which is a pollutant, is formed. If the temperature of the boiler is too high, a large amount of sulfur dioxide will be formed. Using real-time monitoring, the amount of sulfur dioxide generated can be measured all the time. And if it reaches an unacceptable level, an alarming signal will be generated. Then the temperature will be lowered immediately and we can avoid formation of sulfur dioxide. That means pollution of sulfur dioxide is avoided by monitoring. Thus, this principle points towards developing such analytical techniques that produce chemicals without generating pollution and waste. And such techniques or analytical procedures, they are safe for human health and for the environment. This principle
plays an important role for the chemical industries and nuclear reactors. From this principle, we can say that the real solution for pollution is